अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नमस्कार स्वामी भक्तांनो स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर भक्तां जीवनातील तुमच्या सर्व अडचणींचा कायमचा नायनाट होणार आहे ज्या क्षणाची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात तो क्षण अगदी तुमच्या दाराजवळ येऊन उभा राहिलेला आहे भक्तांनो तुमच्या जीवनातील ज्या काही पैशाच्या संबंधित अडचणी आहेत त्या क्षणामध्ये दूर होणार आहे तुम्ही आता लघुपती होणार आहेत दोन मिनिटांमध्ये तुझ्या घरात खुशखबर येणार आहे आणि ती खुशखबर तुला ऐकायची असेल तर नक्की श्री स्वामी समर्थ महाराजांचा या पावन झालेला हा व्हिडिओ तुला नक्कीच बघावा लागेल जीवनामध्ये भोग सगळ्यालाच भोगावे लागतात आणि भोग संपवण्याकरता वाईट मार्गाचा वापर करू नका तात्पुरते भोग संपले तरी जास्त तीव्रतेने त्रिूर... ते परतणार निराश होऊ नको चमत्कार हा शेवटच्या क्षणापर्यंत होऊ शकतो कारण या ब्रह्मांड नायक स्वामी स्वामींना अशक्य असे काहीच नाही नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल पण मी तुम्हाला पाहतो जेथे नाम तेथे माझे प्राण आहे तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो नामात मन ठेवावे हेच माझे खरे दर्शन आहे भक्तांनो तुम्हाला शेवटी सांगतो नामाला क्षरण जा मी नामाहून वेगळा नाही नामातच मला पहा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे खूप अडचणी येत असतील काम जर तुमचे अडकलेले कामे होत नसतील तुमच्या पैसा जर कोणाकडे गुंतला असेल तुमच्या डोक्यावरती जर कर्ज असेल आणि घरामध्ये जर पैसा टिकत नसेल तर तुला भिवून जाण्याची गरज नाही बघता खूप मोठे तू संकटाशी झुंजत असेल घरामध्ये आजारपण पाठ सोडत नसेल तर तू नक्कीच स्वामी समर्थ महाराजांना नक्कीच श्री दत्तगुरू महाराजांना विसरू नकोस तुझ्या सर्व अडचणींच्या पाठीशी उभे राहण्याची ताकद स्वामी महाराजांची आहे तुला जर मार्ग दिसत नसेल तर हा उपाय तुला नक्की करायचा आहे स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाशी येऊन तुला शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा लावावा लागेल व आपली जी काही तुझी अडचण आहे अडकलेले काही काम असेल तर लवकर मार्ग मिळू दे अशी प्रार्थना करावी लागेल माणसाला डोळे असूनही अंधारात मार्ग दिसण्यासाठी तशी प्रकाशाची आवश्यकता असते तसेच भरपूर ज्ञान असल्यानंतरही खरा मार्ग दिसण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांथाई भक्ती असणे आवश्यक असते संकटात असताना तुम्हाला केंद्रात मंदिरात जाणे तुम्हाला पोथी वाचावी लागेल किंवा इतर धार्मिक विधी करणे जमत नसेल कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते अशा वेळेस आणखीन दुखी राहण्यापेक्षा नेहमी जाता येता उठता बसता कोणत्याही अवस्थेत कोणत्याही ठिकाणी फक्त मनापासून श्री स्वामी समर्थ महाराज हा मंत्राचा जप तुम्हाला काना एक हजार आठ वेळा ऐकाच आहे आणि मग बघा येत्या दोन दिवसामध्ये तुम्हाला मोठी खुशखबर मिळेल तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी खुशखबर मिळणार आहे बघता तुझ्या आयुष्याचं सार्थक होणार आहे श्री स्वामी गुरु माऊली आपल्या सोबत नक्की असतील मी आज सकाळी उठल्या देवाची पूजा करत असताना स्वामींनी मला विचारले की तुमची भक्ती भावे पूजा करत असतो सत्य भावनेने चालत असताना मी कधी कोणाला फसवलं नाही लुबाडत नाही तरी लोक मला का टाळतात फसवतात लुबाडतात तुम्ही का मला यावेळी मदत करत नाही तेव्हा स्वामी महाराजांना मी विचारत असताना स्वामी मला म्हणाले बाळा त्यांची बुद्धी त्यांना प्रवृत्त करते ते तुला फसवतात तात्पुरतात त्यांचा फायदा होतो पण तू निराश होऊ नको तुला फसवल्याने त्यांना जे पुढे नकळत चांगले मिळणार होते ते त्यांच्यापासून खूप लांब गेलेले असते आणि त्याचे पाप त्यांना या जन्मामध्ये भोगावे लागते त्यांच्या प्रपंचाला त्याचे पाप भोगावे लागत असते वरवर तो सुखी जरी दिसत असला तरी आतून तो कृत्य केलेले आहे त्याची फेड त्याला नक्कीच या जन्मातच मिळावी लागते आणि तुला न मिळालेली ते तुला दुसऱ्या रूपात कुठेतरी दहा पटीने मिळणार आहे म्हणून निष्ठा सोडू नको प्रामाणिकपणा सोडू नको माझी भक्ती करत राहा तू कुणाचं वाईट चिंतू नको तुला स्वामी समर्थ महाराज तुझ्या जोपर्यंत पाठीशी आहे तोपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये तुला काहीच कमी पडणार नाही भक्ता तुला वाटत असेल की मी कितीही मंत्र ऐकतो मी रोज दोन दोन तास मंत्र ऐकतो एक, एक हजार वेळा मंत्र ऐकतो परंतु मला कधीच पैसा मिळत नाही भक्ता निष्ठा सोडू नको निष्ठेला एक दिवस नक्कीच फळ मिळत असतं तुझ्या आयुष्याचं सार्थक आणि सोनं होण्यासाठी स्वामी समर्थ महाराज तुला नक्कीच आशीर्वाद देतील भक्ता जीवन जगण्याचं आणि जीवनातील सार्थक होण्यासाठी स्वामींचा आशीर्वाद तुला तुझ्या आयुष्यभर पाठीशी राहील म्हणून स्वामी महाराजांचा हा मंत्र तुला नक्कीच एका नवीन वलावरती घेऊन जाणार आहे हा मंत्र एवढा शक्तिशाली आहे की जीवनातील सर्व अडचणींचा आणि संकटांचा सामना करतो कितीही मोठं दुःख असू दे कितीही मोठं तुझ्या डोक्यावरती कर्ज असू दे ते क्षणामध्ये गायब करण्याची शक्ती या मंत्रामध्ये आहे म्हणून स्वामी भक्तानो तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलचं सबस्क्राईब बटन दाबल्याशिवाय या व्हिडिओला सुरुवात करू नका या मंत्राला सुरुवात करू नका तुम्हाला जर स्वामींची शक्ती हवी असेल तुम्हाला जर दत्तगुरू महाराजांचा आशीर्वाद हवा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही भक्तांनो ह्या मंत्र नाही तर हा खूप मोठी शक्ती आहे या मंत्राची प्रचिती त्या भक्ताला विचारा ज्या भक्तांच्या घरामध्ये खूप मोठं ऐश्वर संपन्न असं घर तयार झालेलं आहे जो भक्त रोज त्यांच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र लावतो त्याला आयुष्यभर पैसा पुरत राहतो म्हणून तुम्हाला जर आयुष्यभर पैसा पाहिजे असेल तर तुम्हाला हा मंत्र शेवटपर्यंत ऐकावा लागेल भक्तांनो हा मंत्र काही साधा सोपा नाही तुम्ही फक्त मंत्र अर्धवट ऐकून सोडून देता आणि लाखोची आणि करोडांची तुम्ही आशा आणि अपेक्षा करता त्यामुळे स्वामी समर्थ महाराज तुमच्यावरती नाराज आहे भक्ता तुला आता चिंता करायची गरज नाही तुला लाख रुपये नाही तर करोड रुपये मिळणार आहे तुला फक्त स्वामी समर्थ महाराजांचा हा मंत्र एक हजार आठ वेळा ऐकायचा आहे आणि तुला या मंत्राचा जप शेवटपर्यंत करायचा आहे चला तर मग या मंत्राला आपण सुरुवात करूया मंत्र पुढील परमाणे आहे ओम श्री दत्ता य मम गृहे धनं देहि नमः ॐ श्री दत्तात्रेयाय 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 मम गृहे धनं देयी नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देही नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देही नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देही नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देहि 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 नमः ॐ श्री दत्तात्रेयाय ममं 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 गृहे धनं देहि नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम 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 गृहे धनं देही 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 नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देहि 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 नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देही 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 नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देयी नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देयी नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देही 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 नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देहि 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 नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देही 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 नमः ॐ श्री दत्तात्रेयाय मम गृहे धनं देहि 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 नमः